नमस्कार गावाल्यांनी. काय म्हणतात? गणपतीची तयारी करतात मा? ती करूकच वई. आपण खय असलू तरी आपला मन मात्र गावाकच असा. त्यामुळे हैसून का होईना तयारी करूकच होई. पण काय आहे म्हणा, यंदा चुकल्यासारख्याच वाटता. काहीतरी रवल्यासारख्याच वाटता. हो, जन्मा गेल्यापासून आतापर्यंत गणपती 4 दिवसाला इल्यावर असे थंगार किंवा आयुष्यात बसलो नाही. ते आता बसायचा लागला. पण ह्यात का कारणीभूत आम्हीच. आमच्या आजे पंजे सांगत ऐकल्या, 3 सांचे ताटले वाजवू नको, लाईटी बंद करू नको, आणि आम्ही ताच केला. आणि ही अवधीसा इली ती जाऊक तयारच नाही. असो, आता तो येता त्याकाच काळजी. नवीन कॅलेंडर इला का पहिली तारीख बघतो आम्ही गणपतीची, आणि आमचे वर्षभराचे प्लॅन चालू. गणपती एका महिन्यात इलो का आमका बाल माणसांका पायात चाका बांधल्यासारख्या धावाचं लागता. ह्या काढ ता काढ, ह्या धू ता धू, निस्ती काम. तो मानगो घेऊ होता काय सळपो बाना होय आणि वरची जळमाटा काढूची लागतात. बरं, या झील माणसांचं काम. पण त्यांना काम सांगशील तर नावाक बघी नाचतले, पण त्यांच्यापासून आमकाच धाव आहे. वरासभर बांधान ठेली टरंकेतली तोरणा पडदे काढूचे लागतात. बरं, या पावसाचा धड नसता निमार बघून ती बरी सुकवची लागतात. देवाची भांडी गेल्या वर्षा बांधान ठेलेली ती काढू होई, ती बरी धुवची लागतात. त्या बायको गेली माहेरीला, म्हणजे पितांबरी हो. आता तरी बरं झाला, पितांबरी लागली काय सगळी सळजळीत झाली भांडी. पण पहिला तसा नाही होता. पहिली आगळ लाया, मग ती धुया, मग ती रखीन घासा, व 17 खटपटी होते तेव्हा. बरं, इरडीची सवड काढून ना ती बाजाराची लिस्ट आधी काढूची लागता. धूप, कापूर, अगरबत्ती, गुलाल, बुको, रांगोळी सगळा आठवण लिहूचा लागता. घरात असता हो, पण दहीने धाडतो आम्ही पूजे घायला. त्याच्याबरोबर डाळ वाटाणे, काळे वाटाणे, सफेद वाटाणे, साखर पावडर सगळ्याची लिस्ट काढूची लागता. वरासभर केव्हा हाडलो ना इतको बाजार आम्ही गणपती घालतो. बरं, तो बाजार हाडलो काय तो व्यवस्थित ठेवचं लागता ये गळगळ करून. कारण ऐन टायमाक भाई आता काय गावना नाही केव्हा हातात, इतकी गडबड जाता तेव्हा. तरी नशीब हाली ती गावाटात दुकाना झाली. काय राहुलं आता हाडूच गावता धावडा, तेव्हा दुकाना पण नाही होती. सोमती बाजारासून काकण्या भरून येतो. परत जाऊ सवड खया कोणाक. हरे नारायणा. बघल्यात पीठ सांगायचा विसरला. मोठा काम म्हणजे नेवऱ्याचा पीठ करणं. चणे भाजून मूग भाजून आधीच पीठ करून ठेवायचं लागता. मग तुमका अजिबात सवड गावना नाही. म्हणा नेवऱ्याचं पीठ पण आधीच 2 दिवस तयार करून ठेवायचं लागतं. आणि त्या मदका बितका काय व्हाया ना पीठ त्या सुद्धा आधीच दळून हाडचं लागता. मग गणपतीची गिरणे नसता चालू आणि आमका जाऊ काय सवड गावना नाही. अजून 8 दिवस असं म्हणा सर गणपती उद्यार केव्हा येताना त्याच समजणार नाही. ह्या काम म्हणता माका कर आणि त्या काम म्हणता माका कर, ह्याच्यातच सगळं दिवस जाता. त्याच्यातच आदल्या दिवसा मुमेकारा उतारतात. 8 दिवस येऊ गाडी त्यांना सुट्टी नसतं आणि ते तिकटेही नसतं. ते पाहिले 50 गाडी जातात पण एक तिकीट गावात तर नशी. अजून 8 दिवस असं म्हणा गणपती उद्यार केव्हा येताना त्याच समजत नाही. ह्या काम म्हणता माका कर, त्या काम म्हणता माका कर, अजिबात सवडच गावना नाही हो. त्याच्यात आदल्या दिवसा मुमेकारा उतारतात. आधी 8 दिवस येऊ त्यांना सुट्टी नसता आणि तिकटेही गावना नाही. ते पाहिले 50 गाडी जातात पण एक तिकीट केव्हा गावना नाही केव्हा पण. आमच्या चाकरमान्यांच्या ना आयुष्याच्या चार्जिंग म्हणजे गणपती हो. रातभर लाईनी लायता तिकटीसाठी. त्या दादरच्या गर्दीत जाऊन गणपती का व्हाया नको त्या घेता. जागा नाही गावली तरी उभ्यानी चिरडान तो गणपती घेताच गावा. कितकोय आपटान धोपटान इलो तरी गावात उतरलो का मात्र सडसडीत जाता. आणि बॅग ठेवल्यान काय कामाक सुरू. त्याची अर्धी बॅग ना गणपतीच्या सामानानेच भरलेली असता. इलो का पताके लावक सुरू. आता तरी बरं झालं ते रेडीमेड पताके गावतात. आता पहिल्यांदा ते फोली दुळीचे लागत, मग ते कैचेन कापूचे लागत, किती कामा. आणि कापले तरी ते सुटे करा, परत ते पाटात त्यांना ती चिकी लाया. अरे बाबा, काय कामा थोडी नाही. बरी ते पताके लाव कितके मोठो धंदो सांगा. आणि पोरा नाचतली मध्ये पताके सांगलेली कामं अजिबात करूची नाही, पण नको थंय धावतली. ते पताके लाव आमच्या अर्धे रात्री जातात. बरं, ह्याच्यात ना सगळ्यात मोठा काम आठवणीन करूचं लागतं म्हणजे महादेवाचं नारळ. ह्यो नारळ ना माडावरून उतरूनच लागता. जमिनीवर पडलेला नारळ आम्ही महादेवासाठी वापरलो नाही. आणि 5 पाण्याचा हळदीचा झाड त्या गौरीसाठी. बरं, गौरीसाठी मंगळसूत्र ना आम्ही पहिला मातीचा करू आणि त्याला सोनेरी कलर लावू. पण आता सगळा एकच गावता हो, फक्त एकच व्हाया. माटी सामान लागी कर, पाण्याची भाणी घास, खैशान काढ, म्हणा 4 वाजतात. आणि इतक्यात ना कोणतरी आरडत येता की तुमचं गणपती हाडतात. ह्या ऐकल्याबरोबर ना हातातला काम थंयच टाकून बुटाची वाटी शोधूक धावतो. वाटी गावली का अगरबत्ती घेऊन आम्ही डायरेक्ट खळ्यात धावतो. वरासभर ज्याची वाट बघत असतो ना तो इतक्यात आमच्या खळ्याच्या पावडेर पोचलेलो असता. त्याची पूजा करून घरात हाडलो काय कसा बरा वाटता. घरात हाडलो तरी आमका दर्शन नाही, कारण त्याका ना आम्ही चादरीत झाकूनच हाडतो.
पूजा झाल्याशिवाय त्याचं दर्शन कोणाक नाही. मग जे गणपती बरोबर इल्लेले असतात त्यांना चाय पाणी दिला काय ते गजाली वाद ऐकाक गावतात. ह्याचो गणपती बरो असा, ह्याच्या गणपतीची नजर बरी असा, ह्याचा मकर बरा असा. पण ह्या ना सगळं आम्ही आधीच ऐकलेलं असता, कारण आमची पोरा शाळेतून येताना त्यांची अर्धी शाळेतच जाता गणपतीच्या. म्हणजे घराकडे आम्ही ताच ऐकतो ह्याचो गणपती असो आणि त्याचो गणपती तसो असा. आणखी या पोरांका धंदो काय. रात झाली ना का लागी केली आंब्याचे टाळ, कौंडाळा, कांगले, नारळ सगळा लाई केलेला मातीचं सामान ना चटईत ठेवतात. जमनी नाही ठेवत त्यांका पण आज मान असतो. बरं ह्या याग्याक लागी करून कुंभ्याच्या दारात माती एक बांधला का माती घसघशीत दिसता. सय भोवती एक झूल बांधली का माती बघित रवानशी वाटता. माती बघूची ती आमच्या कोकणातलीच, त्याच्यात सगळा येता. मगे राहुल्याला आजूबाजू काय त्या डेकोरेशन करतात. कितक्या डेकोरेशन केला ना तरी खरी शोभा ना त्या मातीयेनच येतात. मगे आजूबाजू काय ते पडदे लाइटिंग लाईत म्हणा असं मध्ये अंधारात जाता. मगे राहुल्याला सावल्याला सगळा आटपला आणि निजाक गेला का आमका आठवता, अरे देवा वटाणे भिजत घालूचे रवले. ता उठान घालतू आणि याग्याक आठवतू म्हणा असं सकाळ केव्हा आता तीच कळणार नाही. गणपतीची सकाळ ना रोजच्या पेक्षा त्याला बेगीनच होता. सकाळी उठान न्हावून धुवून घरात ताजा पाणी भरला का चुलीत रेवू काढूचो लागता. रेवू काढलो का दोन्ही चुली दाग करूचे लागता. हेरशी आम्ही एकाच चुली दाग करतो, पण गणपती 4 भाजी करूचे असतं. सांबारा, भात, डाळ, मोदक म्हणा 2 चुली दाग करूचे लागता. आणि ह्या आम्ही चालू करतो म्हणा सगळं झील मारून हातात आणि गणपतीक आसनार ठेवतात. त्यांच्यानी गणपती आसनार ठेवलो का आम्ही गौरीच्या खोल्यात हळदीचे झाड घालून त्याच्यात हरणा घालून ती गौरी तयार करतो आणि महादेवाचो नारळ आणि तांदूळ गणपतीच्या उजव्या बाजूक ठेवतो का आमचा काम झाला. मग आम्ही परत जेवणाक लागतो. आणि आमका फक्त जेवणाचंच बघूचा नसता, जेवण करताना सुद्धा रे न्हावून घ्या, कपडे धुवचे असत रे, कोणीतरी ते केळीचे खोले पुसा रे, कोणीतरी जाऊन ती जास्वंदीची फुला हाडा, फुला गावाची नाही, कोणीतरी जाऊन दुर्वा हाडा आणि वाटेवैली हाडू नको, बऱ्या जागेतली हाडा. ह्या सुद्धा तोंडात सांगायचा लागतं, कारण आमची तोंडा चलली त्यांचे हात चलतात. आदल्या दिवसाचो ना हरताळकेचा उपास असलो ना तरी अजिबात भूक लागणार नाही. तो येताना त्याच्या नावावर सगळे ताण भूक विसरत जातात. ह्या याग्या करता करताना खैतरी पेटारे वाचतात आणि मग भटजी इलेला ह्या लक्षात येतात. मग तसाच काम टाकून ना आधी त्या पूजेसाठी धावायचा लागतं. 2 पाट मांडूचे लागतं, सयभोवती रांगोळी काढूची लागता, अबीर, बुको, गुलाल, दुर्वा, फुला सगळा मांडून ठेवचा लागतं हाताबरोबर. ह्यांका सगळा मांडून ठेवचा लागतं, नाही तर मध्ये साथ घालतले गो ह्या खय गो ता खय म्हणून आधीच सगळा व्यवस्थित हाताकडे दिवचा लागतं. बरं भटजीने एकदा पूजा करून गेले का आम्ही देवाची पूजा करून मोकळी. मग देवा फुल घातला आणि मन भरून हात जोडलो काय एकदम बरा वाटतं. आदल्या दिवसाचा हरताळकेचा उपास असलो ना तरी कसली ती भूक लागणार नाही. सगळा ताण भूक इसरा जाता त्याच्या येण्या. याग्या करीसर ना खैतरी फटाके वाजतात आणि मग लक्षात येता भटजी काहीतरी लागी येईल. मग हातातला काम सोडून ना पूजेची तयारी झाली का आता भूक धावचा लागता. 2 पाट मांडून द्यायचे लागतं, सयभोवती रांगोळी काढूची लागता, अबीर, बुको, गुलाल, हळद, पिंजर, दुर्वा, फुला, तांबो, पळी सगळा त्यांना मांडून द्यायचा लागतं. ऐनवेळी काय नाही गावला का आमका साथ घालतले म्हणून या सगळ्या आधी तयारी करून द्यायची लागतं. भटजी इले, विधीप्रमाणे पूजा झाली का आम्ही गणपतीक फूल घालूक मोकळे. गणपतीक फूल घालून पाया पडला ना काय मन समाधान पावतं. तुमका सांगतं असं वाटतं गणपती बाप्पा माझ्याचकडे बघता. या वेगळाच तेज असता तेव्हा गणपतीच्या चेहऱ्यावर. या सगळा आटपला का आरती करून घेतो. आरती झाली का पाना वाढूक घेतली. गणपतीच्या पुढ्यात 5 पाना आणि 5 वाडी. 5 वाडी कोणचे, एक उंदराची, एक वासुशांतीकडे, एक तुळशीकडे, एक गाय आणि एक चुली. पाणी सोडून वाडीये पोचयले का आम्ही जोग मोकळे. तुमका सांगतं रोज ह्या नको ता नको करणारी पोरा पण ना पुढ्यात वाढल्याला गपचूप खातात बाप्पाचो प्रसाद म्हणा. बरं आमच्याकडे ना नैवेद्य रोज रोज वेगळा करूचा लागता. आज केला उद्या नाही, आज मोदक केले तर उद्या शिरो, परवा खीर, रोज वेगवेगळा. पण ह्या सगळ्या करूक ना एक उमेद येता, अजिबात काय वाटणार नाही. रोज ना भाणाकुणा करूक 4 वाजतात तरी कसलं तो थकवो जाणवणार नाही. त्याच्यात सुद्धा ना दारा इल्याक चाय पाणी पण बघूचा लागतं. बरं ह्याच्यातनं सवड काढून ना 4 लोक बघून नेवरे करूचे लागतात. नेवरे म्हणजे करंजेऊ. त्या आमच्याकडे मोठा गणपतीक ते करूचेच लागतं आणि त्या करूक म्हणजे हाताभोवती 4 माणसं होई. ते केले का इल्याक 2-2 दिवस गावतात. आमच्याकडे गणपती भोग या अशी आमंत्रणा चालू जातात. आरती चालू झाली का घाली लोटांगण ऐकल्या का अंगात ना एक वेगळीच ऊर्जा येतात. भजना आणि फुगड्यांचे मेळयोग चालू जातात.
आमच्या कोकणात भजनाचं थाट वेगळंच. भजनात ना लहान थोर सगळे तल्लीन होत. भजनाचे मेळीले का आधी विचारतले तुमच्याकडे आज खाऊ काय हसा काय. मजा असता होती. पुड्याच्या खोल्यातली उसळ आणि चाय त्याची चव ना आणि वास काय सांगा तुमका. त्याच्यासाठी कोकणातच जाऊ काय. भजना ना आमच्याकडे महिनोभर आधी प्रॅक्टिस करतात. मास्तर ठेवतात भजन शिकण्यासाठी. पोर ना पेटी आणि तबला शिकतात. भजना बघूची ती आमच्या कोकणात. बायका पोरी ना दणकावून फुगडे घालतात. इतक्या सगळ्या वावरान पण ना त्यांच्या अंगात खिसून जोर येता तो त्या देवाकच माहिती. तुमका सांगतोय प्रत्येकाच्या घरातल्या होम थिएटर वरती फक्त गणपतीची गाणी, भजना, फुगडे, आरते, ढोल ताशाची नौबत ह्या सगळ्यामुळे ना सगळं वातावरणात भक्तिभावात तल्लीन झालेलं असतं. काय सांगा तुमका सगळे दिवसच मंतरलेले असतात. माणसांकडे दुखणी खुपणी सगळ्याच विसर पडलेलो असता. कारण घरात दिलेलो असता त्यांचो बाप्पा. मग येता गौरीचो दिवस, ह्यो बायकांचो दिवस. निमताना बायका जरा नटतात, हौशे भरतात आणि कमरेवरचा सूप आणि साडी सांभाळत ना गावभर भाजी भाकरी वाटतात. रातभर जागरणा करतात, रात जागवतात. ह्या सगळ्या आनंदात उत्साहात कसे दिवस पटकन जातात ना तर समजणार नाही. आणि शेवटी तो दिवस येताच, बाप्पाच्या जाण्याचा दिवस. तर आम्ही एका भामना म्हणतो. लोकांना जेवणाचे आमंत्रण जातात, पाचकार ठेवलं जाता. त्या पाचकाराचा मानपान करून जेवणा आरती सगळं आटपला का परत भटजी येतात. भटजी इले आणि उत्तर पूजा झाली की सगळ्यांच्या हातात तांदूळ देऊन एक गाराणा होता. दुःख लया चिंता सगळे दूर कर आणि आमच्या हातून तुझी अशीच सेवा चाकरी करून घे असा गाराणा घातला जाता. प्रत्येक जण परत एकदा मनोभावे डोळ्यात पाणी हाडून बाप्पाच्या पाया पडता आणि डोळे भरून आपल्या बाप्पाक बघून घेता. बाप्पा जाता म्हणून त्याच्याबरोबर शिदोरी बनवली जाता. प्रसाद म्हणून पंचखाद्य बनवला जाता. खळ्यातली तुळशीच्या बाजूची जागा शेणान सारून गोमूत्र टाकून शुद्ध करून घेतली जाता. त्याच्यावरती रांगोळी घातली जाता. आणि हा सगळा झाला की आपल्या बाप्पाक आपण आसनापासून हलवून खळ्यात आणून ठेवलं जातं. ह्या सगळा बघताना प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी असतं. कारण बाप्पा परत घरात चाललेलो असता. घरातली सुवासीन गणपतीच्या पायात पाणी ओतून त्या पाणी तांब्यात घेऊन त्याचा तीर्थ सगळ्यांका देता. असह्य होणारा क्षण असता तो निरोपाचो. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी असता. बाप्पाच्या जाण्याचा दुःख असता. पण काय करतले, बाप्पाक जावचा लागताना पुढच्या वर्षी परत येण्यासाठी. पाठमोऱ्या बाप्पाक जाणाऱ्या बघून ना प्रत्येकाचा हात जोडलेले असतात आणि डोळ्यातून पाणी हवत असतं. विसर्जनाच्या जागी परत एकदा सामूहिक आरती होता, गाराणा होता आणि मग बाप्पाचा पाण्यात विसर्जन होता. विसर्जन झाला की एक झीर माणूस तो रिकामी पाठ आपल्या डोक्यावर घेता. त्याच्यावर एक पेट्टा निरंजन ठेवता आणि पायात चप्पल न घालता आणि न बोलता परत तो पाठ घेऊन घराकडे येता. ह्यो पाठ पण त्या पाठाची पूजा करूनच आम्ही घरात घेतो आणि ज्या ठिकाणी गणपती होतो थंय तो पाठ ठेवतो. 11 दिवस भरलेली जागा आज रिकामी होता. तो रिकामी पाठ ना अजिबात बघवत नाही. रवान बाप्पाची आठवण येता. असं आमचो बाप्पा जाता आणि वर्षाक राखण लागता. बाप्पा गेलो काही दुसऱ्या दिवसा मुंबई करायला जाऊ बाहेर पडतात. गणपतीच्या पायाकडचो बुको आणि प्रसाद त्यांना बांधान देतो. थंय तोच तर त्यांची रक्षा करतलो. आता तेकाच तर काळजी. आणि आमचा भरलेला घर आता खाली जाता. तर गाववाल्यानु अवनूचो गणपती असंच आठवणीत साजरो करूया. पुढच्या वर्षी तो येतोच तेव्हा डबल जल्लोषात त्याचं स्वागत करूया. तोच सुख करता तोच दुःख करता. आता तेकाच काळजी. गणपती बाप्पा मोरया. हा पण चिंगामाले मोदक यंदा पण घेऊन जाऊ नकोत. जमला तर सॅनिटायझर आणि मास्क घेऊन जाया आणि सोशल डिस्टन्सिंग नक्की पाळा.